मित्रांनो, शुभ सकाळ. शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुये या चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार, जे की आपल्याला जायचं ऑफिसला. जायला कंटाळा आलाय पण जायला लागेल, कारण की 5 दिवसानंतर सुट्टी जी आहे आपली 3 दिवस. मजा येईल, मजा येईल. तर सोमवार आहे, रविवार गेलेलं आहे. तर कालचा ब्लॉग नसेल तर बघा बघा जाऊन. मम्मीची धमाल कॉमेडी लास्टला नाही, मम्मीची कॉमेडीमध्ये पण आहे. तर धमाल आहे, मजा आहे, मस्ती आहे. संडे तर कसाच जातो संडे ते बघितला बघा तुम्ही जाऊन आणि एन्जॉय करा ब्लॉग. आणि हां, आजचा पण ब्लॉग एन्जॉय करा. काय होईल आज काय माहीत नाही, काय शूट होईल, काय करायचं कसं काय माहीत नाही, फक्त ऑफिसला जायचं एवढं माहिती आहे. तर बघू काय काय नवीन नवीन गोष्टी घडत असतात दररोज. तेच तुम्हाला दाखवतो मी आणि तुम्ही एन्जॉय करता नक्कीच. तर बघत राहा ब्लॉग. आता येईल शिव, चालू होईल आपली धमाल मस्ती. आणि आजचं काय रुटीन काहीच माहीत नाही, फक्त ऑफिस सोडून. ठीक आहे, तर ब्लॉग बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. आणि मित्रांनो, माझं छोटीशी शिव आलेलं आहे. ये ना थोडंसं शिव आलेलं आहे आमचा. हा, आमचं शिवाला बघा. आज स्कूलला सोडणार त्याला परत ना पिलू. आणि आम्ही 2-3-4 दिवसांनी कुठे जाणार, कुणीकडे जाणार आम्ही फिरायला ना पिलू, ना फिरायला जाणार ना. तर शिव आलाय, आंघोळ नाही केली त्यांनी, त्याला आंघोळ घालायचे. सकाळ सकाळ गोड मागतोय. काय बोलवा द्यायला मी काय. आंघोळ करा पहिले, आंघोळ. नो साखर नो. नाही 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 अन्न लपतोय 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 शिव आमचा, लपतोय. ए ढंगडंग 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 कामाला गेले ना. ए ढंगडंग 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 ढंगडंग. तर आज नाश्त्याला आहे मस्तपैकी माल पोहे. वा, माल पोहे ब्रेड पोहा, माल पोहा. सॉरी गलती से मिस्टेक. तर ब्रेड पोहा मका चूज. तुझे कोण आहे? आणि तू कोण आहे? आम्ही ब्रेड पोहे खाऊया आणि आम्ही जाणार ऑफिसला. त्यांनी बोलले बघा काय. ए ब्रेड पोहा आणि खावा. ताईने दिलेला नाश्ता आहे. तर बोलणार आहेस तू. ही बघा ना काय मस्ती आहे. मी याच्यात बुडून खाते ते. बुडून खाते ते. मामी ब्रेड खातो तू? डबा शोधला ना त्याने. मित्रांनो, आबा काय खातोय. या सगळ्यांनी याचे बिस्किट घ्या. मित्रांना सांग ओरिओ खातोय. सांग ओरिओ खातोय, सांग. बॅड बॉय. सांग ना ओरिओ खातोय ना यार. नाही द्यायला जा, तू बोलतच नाही. बोल पहिला मित्रांनो ओरिओ पहिला खातोय. बोल पहिला. शुभ सकाळ मामा. सगळं एकच बोलून झालं तो. शुभ सकाळ. आता दाखव मित्रांनो ओरिओ खातो. बिस्किट दाखव. मित्रांनो, हा बिस्किट सगळं सांडतोय. अपने बारी हम्म.
तर मित्रांनो मंडळींनो आलेलो ऑफिसवरून घरी. ऑफिसवरून आलं घरी आणि हा मागे आलाय परत पाठी पाठी. हाच तो शिव पाठी लागून आलाय. तर काय आता काय आता रे या तर आज बनते पावभाजी. जवळजवळ झालेली आहे. ते टेस्ट पण करून झालोय. थोडी तिखट आहे पण छान झाले. छान झालेली आहे पावभाजी. बघूया आपण. आणि ह्याला पहिली घरी सोडूया. ह्याला घरी सोडूया. हा सॉरी. तर जेवताना बघूया आपण पावभाजी. आता टेस्ट करून झालेली आहे. आणि हा इकडे परत खेळायला आलाय. हा आता टेस्ट करून झाले मग नंतर नका खाऊ. जोरात बोलो जोरात. हा. ती बघा ती एकटी तिथं खाऊ खाते. आम्ही खाऊन झालो ना पिलू. आणि या पिलूच्या छोट्या छोट्या गाड्या. आणि हे काय पेन्सिल आमचा छोटूसा बोला तुम्ही बोला ना. नाही बोलाय. काय बोला ना तुम्ही. काय करताय मंडळी. बोल ना यार. जाऊ दे मग माझ्याशी बोलू नकोस तू. बोल मंडळी काय करताय. मंडळी काय करताय. येऊ का या. लवकर या. कुठे या. पावभाजी खायला या. बोल ना. पावभाजी खायला. पावभाजी खायला या. आम्ही आता शेवपुरी खाल्ली. आणि आता शिव जाणार आहे घरी. मी नाही जाणार घरी आता. अरे यार घरी जाणार. तुम्हाला बोलला ना थोड्या वेळाने लगेच येणार. थोडूशी येतो म्हणून. तू दुसरा येत नाही. मग मी तेच येतोय. हा इथेच येतोय. इथे नाही राहायचं. यातो हे माझं घर. माझं घर आहे. हे माझं घर आहे. मी भिंतीवर आहे. ए भिंतीवर लिहायचं ना. हे कलर करून ठेवतो. हा बघा हा असा. मम्मी बघ मग भिंतीवर नाही लिहायचं. तर पावभाजी बघूया आपण. पावभाजी. आणि हे बघा इकडे धक्का मारताय. पावभाजी मस्त झालेली आहे. पावभाजी या या या. पावभाजी अजून होतीच आहे. जवळजवळ झाले पण मस्तपैकी. जेवताना बघूया आपण आणि मग जेवूया. ओके. तर काय आलं. इकडे यांचे भांडणं चालू असतात. आम्ही नाही माहिले आणि मामी तिकडे. ओके. तर नंतर बघूया आपण. नंतर भेटूया. आता ह्याला सोडायला जाऊया आपण आता. तिथं नाही काय नाही. तर हे बघा मला मारतोय. बा मारतोय मला. ए बुक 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 बुक. हा बुक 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 बुक. अरे बाय. तर मंडळी मारतो मला. आज मारतो. हा हो जा है बंदूक जा. काय बोलतो पिलू. बाकी कसं काय. मग कधी जायचं फिरायला. पिलू फिरायला कधी जायचंय. बघा माहिती काय ठेवलंय. बघा काय ठेवलंय. हे बघा काय ठेवलंय. बघा या शिवनी काय ठेवलंय. बघा हे बघा मस्ती करत असतो. माझं पॉकेट आहे. माझं पॉकेट आहे. हे पैसे किती घेतो. पैसे बघ किती पैसे घेतोय. सगळं किस्सा भरला इकडे चिल्लरनी. तर चला भेटूया आपण थोड्या वेळ भेटूया. फोन आलेला आहे. थांबा जरा. मित्रांनो खाऊया पावभाजी. काकडी लिंबू टमाटो
ऑनियन. कांदा, थोडासा कांदा थोडासा हलका, तर तांबा लिंबू घेऊ दे, काकी घेऊ दे थोडासा. तर डिश आलेली आपली एकदम भरून. बघा पावभाजी पाव, आणि असा लिंबू घ्यायचा आणि असा मस्त की हा. जरा मी तुम्हाला शेअर कर. इकडे काय झालंय, आधी रोटी. चपाती शेअर. हा झालं. मी पण अर्धी घेतली. चला तर आम्हाला खाऊ द्या आणि तुम्ही पण खा. तुम्ही मला वेळ नाही गावाला टोनाला बोलवलं नाही. बोलो, आवाज द्या, आवाज द्या. ए सोनू ये इकडं लवकर ये. बरं चमच आणलाय. तर मित्रांनो गोट्यादाने आणलेले आम्हाला पिस्ता कलरचा आईस्क्रीम आणि पिस्ता फ्लेवर. ते या खायला. सरप्राईज दिले त्याने आम्हाला, सरप्राईज. झोपायचं थांबवलंय. हा एक जो शूट घेतोय तो झोपायसाठी थांबलाय. आता हा आईस्क्रीम फोडला जातोय. काय तुला दाखवतोय? दाखवलं. क्या बात आहे. कोणाबद्दल बोलतोय? आणि आमचा चरण जो नेहमीप्रमाणे दगा देतो आज पण दिला. आज पण दिलेला आहे. आणि हा आईस्क्रीम. आणि आमची मंडळी पिस्ता बर्फी. गेली मीटिंगला आणि आम्ही इकडं आईस्क्रीमची क्या पार्टी करतोय बाई. ना दे का. मला वाटलं दादा पेस्ट्री आणेल. मला वाटलेलंच आईस्क्रीम आलं. हे रिॲक्शन दे परत, हे रिॲक्शन दे परत इकडं बघा. पण मला काय नंतर कधी वाटलं माहितीये का, हा. त्याने जेव्हा निघाला आणि विचारतोय ना किती जण आहे किती जण आहे, तेव्हा मला डाऊट आला आईस्क्रीम ना. काहीतरी वेगळं आणतोय. कधी अशी सरप्राईज दिली आणि कोणी फळं बिळं आणून दिली तर सगळ्यांची तोंड बघण्यासाठी याच्यासाठी जागा होतो का मी. पहिली गोष्ट तो फळं आणणारच नाही आणि तोच खात नाही. ए सोनू अरे ये ना, संपल लवकर ये. आणि हे मित्रांनो आता इथे पडणार आहेत. हे बघा हे कोणाला किती पाहिजे बाई, मी कापतोय. काप चांगला बऱ्यापैकी. लग्नाचे आईस्क्रीम खाऊन घ्या. तिऱ्याच्या. ए भाई बाबला गोट्यादाने दिलंय तिऱ्याच्या लग्नाची पाठी. मैदानात पोरांना जाऊन सांगा. गार लागते भाई. तू काय अजून हे कर मग होईल ना. थंबनेलला चांगला फोटो बिटो काढ. तुला व्हिडिओ मधनं काढायला लागेल. येते का चांगला बाई. हा. थांब थांब थांब. हा काढला. थंड लागते इकडं बघ. लवकर घे. काढला. अरे पडतंय तिथं आईस्क्रीम खाली. घे ना घे. आपण बोलतो ना. मी तर पहिला नाही याचा नाही चोरलाय मी बाई. मीच बोलत नाही, हे का? किती जण कुसून बाई, बोलतात. चांगलं आहे. जेंजीसचा वर्ड आहे तो. हात बघ लाल लाल झालं बघ. बादशाह आईस्क्रीम खाना डिक्की डिक्की. हे चरम मोठे आहे. भाई जास्त काप्या. हा घ्या बघा, आपण चरणचं नाव काढतोय बाई. हे चरण तूच सांग रे, तू कुठे आहे. कमेंट करल का चरण. किती झाले. झालं ना. झाले झाले आपण झाले. हे घे. घे ना. थांब अजून थोडी ही होऊ दे म्हणजे कसे. अरे आपण तर खाऊ. थांब जरा. नाही तर कापायचे ना. अरे खाऊ दे पोरांना बिर्याणी. ये. म्हणजे जरा नरम झाली ना पटकन कापायला भेटल. ते आहे पण पाणी पण होतं त्याचं पटापट. ते कागद पण खा पुसून. हा काढ तशी. शाबाश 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 शाबाश. होय बा, कट कराय. मी खाऊ की नको बाई. कट करायला माझा लावते मी मला. चम्मच आहे माझ्याकडे. बोला इकडं बघ. कशी एक बाईट मी ठेवून दे. आईस्क्रीम कशी. फेवरेट फ्लेवर आहे पिस्ता. भांडी घासणाऱ्याला ठेवून देतो. हा ठेव ठेव बाई, ठेव. मम्मीने तर ऋतूला नाही नाही एक्स्ट्रा ठेव. घे चल. हे घे तुझा आता. तू ब्लॉग जर थोडा. हा काय घरी ये असं मोबाईल हात बघ. मग काय बोलणारच नाहीस तू. मेहंदी लागली मेहंदी. काय
बोलतोय ना मी भाई, तू घे ना काहीतरी, मी स्वतः घेत असतो यार. बघा ना एक दिवस सांगितलं स्टँडला तर लावायला लागेल. किती किती हे करते, सगळं घासायला लागेल मला भाई आता इथं. तू घासणार आहेस? हम्म? तू घासणार आहेस? मला आहे सवय. कोणाला नाही म्हणजे तू तुला मला आहे. कुठं आहे? मी कोणी तर घास बघितलंय का रे? मी तर घासत असतो. चला बंद कर, चला आता आम्ही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग करूया येईन. कसा वाटला आजचा ब्लॉग तर कमेंटमध्ये सांगा, आणि लाईक शेअर आणि नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री.